नाचताय तू म्हणजे नाचल्या अरे दारी असून रे दारी लगड काढ नका रे असती एकच ती काय नाही तू म्हणजे नाचते केलं मग काले नसते रे काल्या नाचाच्या काल्या रे आज म्हणजे गर्लफ्रेंड बर्थडे अच्छा गर्लफ्रेंड तो बर्थडे की मुझ्या घरारा का तावना सा नाही अंगे रे बस म्हणजे एक्साइटमेंट दाखवूनचे त्याने रिप्लाय केला काय म्हणते अर्ध्या कुठ तुझो तू तिथे रे Sama saya mure. Sama saya रे. हा वय सोमा मागे रे ते गर्लफ्रेंडचं काय आलंय बर्थडे म्हणून काय मुसा बिलाबरी करताय रे केला डी आमच्या क्रिस्तांसो बैलो करतो कोणतं सांग मग का रे पादरीपणा म्हणून हे चालू त्यांना झालं इथे हादरीपणाचे सोडिया पहिले मला सांग क्रिस्तांसो बैलो करतो कोणचं सांग पण क्रिस्तान बैलो करतो कुणीच नाही रे फरक क्या तर तू दोतो गेलाय ने तुझ्या भाषेनं भाडा रे आव दोतो ने एक मिनिट दोतो सुकेत आलोय रे तर मग आता एक सांग मोगासो बैलो करतो कोणचं मोगासो बैलो करतो ओय मोगासो कुठलून धरतो ने रे काय कुठलून देते मोगासो बैलो करतो किस ने या सांगितलं बरी किस रे ये दोतनी नातले रे ते दोतनी नातले वडना या पुढच्या कुटुंबाची सेवा बुकार आले या सेवा कर आई लागे ओय काय बसलो या वर्षा वर्गणी बनवणारे वासंगी गुरसोर ना तोंड बेंच्या साबळे लागे सांगून फ्रेज आणणारे ये ते पुरं सोड रे ना ये आता गीता सारता ये पुरा काल म्हणते इंट मिळव नाही तुका ए इंट गिंट मका गुत्तुना रे मका गाली ते पिंटू मात्र गुत्तू तू जर लव्ह मॅरेज निसता नाही कोणे म्हणे नाही म्हणून लव्ह मॅरेज जाऊन अरेंज झालं रे त्यांत मिस्टेक झाली आहे पळे आज माझा गर्लफ्रेंडचा बर्थडे नाही वय देखून ताका गिफ्ट जाऊन मुझे किस दिवचो तो दीजिए रे किस दीजिए ओय थँक्यू ये किस म्हणताना वट्रास देऊन जाऊचे ना नाही ना रे ना किस म्हणताना तुझे वट्रास देऊन जाय ना समाधीचे नातल्यावर काही मरून द्यावं सांगा ना दिसता मागा सांगू ओय त्यांत ये काल होता गेला आता किस म्हणताना तो एक प्रायव्हेट पडे विषय आणि ताका एक प्रायव्हसी जायचे आणि ताका एक फावट तो जागो जायचे वय रे ना हे तुझे एक्सपिरियन्स आहे किस दिवंक एक फावट तो जागो आल्यार सांग्या तुका एक सुपर जागो सांगता रे हा सांग केलो तुका सुपर किस दिवंक जागो इगस हा ते घाले इगरचं काय लाग म्हळ्यार इगरजी भितर त्या वणो घालना ने रे त्याच म्हणजे लाटपट लावून नाही काही नाही मार्क म्हणजे पुरा लावून नाही म्हणजे कन्फर्म लावून स्ट्रेट फॉरवर्ड लावून मुजो होय की होय लोकेशन पर तुझे जाऊन ना केला मग ते काम करा लोकेशन पर एक कोणत्या बिल्डर आली सरता काय होत काय किस दिल्या बोलसो ना नाही से आता जे चेडू आमरा काय किस दिल्यार पुरो येते होय त्यांचं आता किस पावन ये दुसऱ्या गाले करीते हा त्याच नाही आहे केला मग कल दुसऱ्या काल गिफ्ट दीजे म्हणी सांग तसे सारे होय दुसरे काल तुझे चेडू पण कसे अरे चेडू मी केला मुझे सिलेक्शन सुबी सुंदर शेगुणाचे बरे सुबी चेडू जीवन कसे अरे मोठ्या आगी बारी का स्लिम फिट तर तू एक काम कर रे ना ताका गिफ्ट जाऊन मुझे मोबाईल नंबर दिन सोड रे When you add more flavor and color to the palette of life, I say ya, no more fighting. Everyone's hyping, give it to the mix 'cause they all tighten. When you're alive.
या इवन जालें ना सायपानांतल्यार आनी जाल्या भितर एक शूट जातालो न्ही रे ना जातो हांव म्हळ्यार सगळ्यांत उठलो 8 वरार शाहरुख खान वरी घातला जाय न्ही प्रेम फुल डान्स करना येयलो न्ही वरच्या वरी म्हाका हांगा जावन आपणे झूम कर कॅमेरा ओके झूम कर अशें हाड हां हांगाच राव जाला नाका ओके ते दारी येता राव देवळांत एक डायलॉग येता दारी कशें दसता दारी म्हणून मला काय दारी आसूं जाय एकच रे शाहरुख खान हे रे चुकताय दारी दवर